गुड मॉर्निंग ऑल ऑफ आणि सर्वांचं मनापासून स्वागत आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इम्पॉर्टंट होणार आहे. म्हणजे जो काही बेसिक कन्सेप्ट असतील आपल्या अरिथमॅटिक ऑपरेटरच्या रिगार्डिंग, त्या कुठेतरी तुम्हाला ॲडव्हान्स कसा रीतीने तुम्हाला सॉल्व करायचे ह्याबद्दलचा आजचा लेक्चर असणार आहे. तसं ऑब्विसली आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे की ऑपरेटर म्हणजे काय, आणि त्यामध्ये एक ऑलरेडी एक पार्ट आपण पण रिकवर केलेलं आहे. कुठला तर अरिथमॅटिक ऑपरेटर म्हणजे काय, आणि बेसिकली आपण ॲडिशन पण करून बघितलं होतं, आणि डिक्लेरेशन पण असेल, डिव्हिजन असेल, ऑल काइंड्स ऑफ ऑपरेटर्स ऑल कवर्ड इन अ प्रिव्हियस लेक्चर. ओके, सो ॲट दॅट टाइम अँड ॲजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार, व्हॉट विल सी अबाउट टुडेज लेक्चर. सर आजचं लेक्चर खूप महत्त्वाचं का म्हणत आहे, जसं की आता बघा, स्कॅनर फंक्शन्सचा यूज करून तुम्ही अगोदर ॲडिशन वगैरे केला असाल, मला वाटते तुम्ही मे बी केला नसाल. तर स्कॅनअप फंक्शनचा यूज करून तुम्हाला एखादं ॲडिशन ऑपरेटर असेल किंवा अरिथमॅटिक ऑपरेटर असेल, ते कशा रीतीने तुम्हाला एक्झिक्यूट करायचं आहे याबद्दलचं आजचं लेक्चर असेल. त्यामध्ये पूर्णपणे क्वेश्चन कशा रीतीने येईल तुम्हाला एक्झाममध्ये, कशा रीतीनं तुम्ही त्याला सॉल्व कराल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो क्वेश्चन आल्यानंतर तुम्हाला थेरी काय लिहायची, त्याची थेरी लिहिल्यानंतर त्याचं कोडमध्ये रूपांतर कसं करायचं, म्हणजे कोड कसं लिहायचं. तर बेसिकली क्वेश्चन तुमच्या समोर आहे. मी इथं क्वेश्चन तुम्हाला एकदा दाखवतो. इथं लिहिलेलं आहे बघा, राईट, इथं लिहिलेलं आहे राईट अ सी प्रोग्राम टू ॲड नंबर्स गिव्हन बाय द युजर्स. युजर्स म्हणजे तुम्हाला असे दोन नंबर घ्यायचे, त्या नंबरचं, आणि ते नंबर जे आहे ते कोणाकडनं घ्यायचे, फ्रॉम युजर्स, टेक फ्रॉम युजर्स. युजर्स म्हणजे कसं, ए नावाचं व्हेरिएबल आहे त्याला व्हॅल्यू नाही आहे, आणि बी नावाचं पण व्हेरिएबल आहे त्याला पण व्हॅल्यू नाही, बट ती जी व्हॅल्यू आहे तुम्हाला कोणाकडनं घ्यायचं, युजरकडनं. मग त्याला म्हणतात टेक इनपुट फ्रॉम युजर्स. म्हणजे ए ची व्हॅल्यू काहीच दिलेली नाही आणि बी ची व्हॅल्यू पण काहीच दिलेली नाही. बाय डिफॉल्ट तुम्ही 0 पण लिहू शकता, बट नॉट राईट एनी टाइप्स ऑफ नंबर्स, न्यूमेरिक नंबर. ओके, बट तुम्हाला तो जो नंबर घ्यायचा आहे तो कोणाकडनं घ्यायचा आहे, युजरकडनं. मग त्यावेळेस अशा टाईपचा ज्यावेळेस तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन बऱ्याच वेळेस विचारला जातो, आणि कमीत कमी हा पाच मार्कासाठी हा क्वेश्चन असतो. राईट द सी प्रोग्राम ॲड द टू नंबर फॉर युझिंग स्कॅनअप फंक्शन. म्हणजे व्हेरियस टाइप्स ऑफ एक्झाम व्हेरियस टाइप्स ऑफ एक्झाम, इफ यू क्रॅक द गेट, इफ यू क्रॅक सीडॅक, इफ यू क्रॅक एनी टाइप्स ऑफ इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. ओके, तेव्हा ते हे क्वेश्चन येणारच तुम्हाला. आणि विशेष म्हणजे अकॅडमिक इयरच्या स्टुडंटसाठी सांगतोय, जे BCA BCS वाले आहेत किंवा MCA MCS वाले आहेत त्यांच्यासाठी पण हा महत्त्वाचा आहे. काय क्वेश्चन बघा, राईट अ सी प्रोग्राम ॲड टू नंबर्स गिव्हन बाय द युजर्स. ह्याची थेरी अगोदर आपण वाचूया, म्हणजे याचा अल्गोरिदम कशा रीतीने तुम्हाला जनरेट करायचं हे फार महत्त्वाचं आहे. मग अगोदर काय करायचं आहे, इन अ सी लँग्वेज टू रीड द इनपुट वी यूज द स्कॅनअप फंक्शन. म्हणजे सी प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये एखादं इनपुटला रीड करण्यासाठी, म्हणजे कसं, इनपुटला रीड करणे म्हणजे इनपुटला डायरेक्ट वाचणं नाही. म्हणजे एखादा इनपुट तुम्ही घेताय, कुणाकडनं घेताय, सिस्टमकडनं घेताय. म्हणजे आता ए ची व्हॅल्यू 0 आहे, म्हणजे ए ची व्हॅल्यू काहीच नाही. मग ती जर व्हॅल्यू तुम्हाला युजरकडनं घ्यायची आहे, म्हणजे युजर मार्फत जर तुम्हाला ती व्हॅल्यू घ्यायची असेल, तर तेव्हा तुम्हाला स्कॅनफ नावाच्या फंक्शनचा यूज करावा लागतो. आणि हे फंक्शन कुठल्या लायब्ररीमध्ये हे पण मी सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही stdio.h ही हेडर फाईल लिहाल, त्यामध्ये दोन फंक्शन आहेत. कुठले कुठले, पहिलं प्रिंटएफ असेल आणि दुसरं कुठलं असेल, स्कॅनफ. मग आता तुम्ही स्कॅनफ फंक्शनचा यूज करून तुम्ही इनपुटला रीड करू शकता. मी परत एकदा वाचतोय, इन अ सी प्रोग्रामिंग लँग्वेज टू रीड इनपुट. बघा, त्याला मी हायलाइट करून थोडं तुम्हाला दाखवतोय. इन अ सी प्रोग्रामिंग लँग्वेज टू इनपुट we use to scanf function and then print the result we use the printf function. म्हणजे जे काही इनपुट आहे त्याला रीड करण्यासाठी स्कॅनफ फंक्शन, आणि जे काही रिझल्ट आहे त्याला प्रिंट करण्यासाठी. रीड करणं म्हणजेच काय, त्याच्याकडनं घेणं आणि सिस्टमला देणं. आणि प्रिंट करणं म्हणजे काय, जे काही सिस्टमकडे आहे, म्हणजे जे काही तुम्ही रीड केलेलं आहे ते ॲज इट इज सिस्टमचं प्रिंट करणं, त्याला म्हणायचं प्रिंट करणं. म्हणजे प्रिंटएफ फंक्शन अँड स्कॅनएफ फंक्शन, दोज आर नॉट अ डिफरंट, but those are also different. But scanf function use only for read the output, and printf function print the output on a console screen. Those are different, but those are function works on only one similar header file. This header file's name is a stdio.h, means standard input output dot html. मी हे प्रिव्हियस लेक्चर मध्ये पण खूप वेळा सांगितलेलं आहे. ठीक आहे, नंतर म्हणलेले द %d यूज द स्कॅनफ अँड printf functions द फॉर्मॅट स्पेसिफायर दॅट यूज टू इंटेजर टाईप. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला इंटेजर डेटा टाईप दिसेल, त्याच्यासोबत फॉर्मॅट स्पेसिफायर म्हणून कोणाला वापरणार तुम्ही, %d ला.
त्याचा मी तक्ता पण पाठीमागच्या लेक्चरमध्ये मी ऑलरेडी चार्ट तुम्हाला शेअर केला होता, ठीक आहे. आणि मे बी सर्वांनी त्याचा फोटो पण काढला असेल. मग आता ह्या एक्झाम्पलमध्ये काय करायचं आहे आपल्याला, इन दिस एक्झाम्पल युजर विल प्रोव्हाइड द 2 नंबर्स. म्हणजे ह्या एक्झाम्पलमध्ये काय करणार आहे, युजर जो आहे आपला, युजर म्हणजे तुम्ही आणि मी, ते काय करेल, 2 नंबर प्रोव्हाइड करेल म्हणजे टाईप करेल. अँड आवर टास्क इज टू फाइंड आउट द समिशन्स ऑफ दोज नंबर. आपला टास्क आहे ते 2 नंबर घ्यायचेत आपल्याला आणि घेऊन त्या दोघांचं ऍडिशन परफॉर्म करायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं बघा, इनपुट एंटर द नंबर 5 आणि 6, म्हणजे ए ची व्हॅल्यू 5 असेल आणि बी ची व्हॅल्यू 6 असेल. आणि त्याच्यामध्ये आउटपुटमध्ये आपल्याला काय यायला पाहिजे, ऍडिशन 11. मे बी इथल्या एक्झाम्पलमध्ये 11 असेल, बट तुम्ही तुमच्या ओन माइंडनं किंवा ओन मेमरीजनं तुम्ही कुठलंही आउटपुट घेऊ शकता, ठीक आहे. नंतर म्हटलेलं आहे सी प्रोग्राम ऍड 2 नंबर्स गिवन बाय द युजर्स. ओके. आणि ह्याच्यामध्ये जे काही इनपुट घ्यायचे ते युजरकडनं घ्यायचे. दिस कॅन बी डन टू फॉलोइंग वेज. आता हे कशा पद्धतीने आपण करू शकतो, तर त्यासाठी पहिली मेथड आहे. पहिली मेथड आता मी ही फक्त तुम्हाला सांगत आहे, एक ओव्हरव्ह्यू देत आहे की तुम्हाला करायचं आहे काय. तर मेथड 1 काय असेल, डिस्प्ले द सम डायरेक्टली युजिंग द थर्ड व्हेरिएबल. म्हणजे तुम्ही थर्ड व्हेरिएबल घ्या, म्हणजे कसं, एक सी नावाचा व्हेरिएबल घ्या आणि त्याच्यामध्ये ए आणि बी चे ऍडिशन स्टोअर करा. त्याला म्हणायचं युजिंग थर्ड व्हेरिएबल. ओके. आणि सेकंड मेथड काय, डिस्प्ले द सम बाय कॉलिंग अनदर फंक्शन वाईड रिटर्न टाइप. आता ही जी मेथड दिसते तुम्हाला सेकंड मेथड, दिस इज अ व्हेरी टफ मेथड. म्हणजे हे खूप ऍडव्हान्स आहे. जेव्हा तुम्ही फंक्शन शिकवेल मी तेव्हा तुम्हाला हे येईल. नंतर थर्ड मेथड काय, डिस्प्ले द सम बाय कॉलिंग अनदर फंक्शन विथ इंटेड. हे पण खूप ऍडव्हान्स मेथड असेल. आणि चौथी मेथड आहे डिस्प्ले द सम डायरेक्टली विदाउट युजिंग थर्ड व्हेरिएबल. आता हे आपण जो हा क्वेश्चन आहे आजचा दिलेला, ह्या वेने सॉल्व्ह करणार, कारण दिस इज अ बेसिक क्वेश्चन. ओके. तर हा क्वेश्चन आपण ह्या वेने करणार आहोत. आणि नंतर 5वं पण आहे बघा, 5वी पण मेथड इथं मी दिलेली आहे, डिस्प्ले द सम बाय कॉलिंग द फंक्शन विदाउट युजिंग थर्ड व्हेरिएबल. आणि इथं जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठल्याही मेथडमध्ये फंक्शन दिसला की म्हणजे फंक्शनच्या आधारे तुम्ही काढणार आहात. आता फंक्शन हे खूप हाय हाय म्हणता येणार नाही, बट ते खूप सोपं आहे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा. आणि इथं कसं दिलेलं आहे बघा, इंटेजर ए प्लस बी. म्हणजे मी इथं दिलेलं आहे ए नावाचं एक व्हेरिएबल आहे, बी नावाचं व्हेरिएबल आहे, या दोघांचे ऍडिशन. बट ह्यांना व्हेरिएबलला व्हॅल्यू दिलेली आहे का, इथं तुम्हाला दिसेल बघा, इंटेजर ए बी, ह्यांना व्हॅल्यू दिलेली आहे का, नाही. मग हे सगळं आता कसं करायचं कसं सर. चला तर मग मी सांगतो. एक आपण आत्ताच हे जे तुम्हाला ओव्हरव्ह्यू कळालंच असेल की काय करायचं. तर जस्ट मी इथे एक प्रोग्राम लिहितो म्हणजे तुम्हाला कळेल. बघा मी इथं लिहित आहे, मी इथं लिहिते प्रोग्राम, इथं लिहून देतो तुम्हाला फर्स्ट. जस्ट मी इथं घेतलं इंट ए इज इक्वल टू, ए ची व्हॅल्यू घ्यायची नाही आणि बी ची व्हॅल्यू पण काहीच घ्यायची नाही, कारण त्यानं सांगितले टेक अ इनपुट फ्रॉम युजर्स. त्यामुळे ए आणि बी ला व्हॅल्यू द्यायची नाहीये, समजून घ्या. त्यानंतर काय करायचे तुम्हाला, इथं तुम्हाला स्कॅनअप फंक्शन यूज करायचे. पण त्या अगोदर युजरला काही इन्स्ट्रक्शन जावे यासाठी एक मी मेसेज देणार आहे. इन्स्ट्रक्शन म्हणजे जसं की आपण एटीएम मध्ये जातो आणि एटीएम मध्ये गेल्यानंतर काय म्हणतं, एटीएम एंटर युअर पिन, दॅट इज कॉल्ड एज इन्स्ट्रक्शन. म्हणजे कुठलीही गोष्ट करण्याच्या अगोदर काहीतरी इन्स्ट्रक्शन देणं, काहीतरी इन्फॉर्म करून सांगणं युजरला, दॅट इज कॉल्ड ॲज अ इन्स्ट्रक्शन. मग हे इन्स्ट्रक्शन देणं खूप गरजेचं आहे का, असंही तुम्ही म्हणाल. हो, गरजेचं आहे, कारण त्यामुळे काय होईल, तुम्हाला डीप एक्सप्लेनेशन आणि डीप समजेल. त्यासाठी तुम्हाला इन्स्ट्रक्शन देणं खूप गरजेचं. जसं की आता एखादा क्लास चालू होणार आहे 8 वाजता जर इन्स्ट्रक्शन आलं तर तुम्ही किती वाजता याल, बरोबर थोडं टायमिंगच्या अगोदर याल ना, अगदी त्या रीती. ठीक आहे. तर मी म्हटलं की ते एंटर द व्हॅल्यू ऑफ ए अँड बी. म्हणजे दोज आर डिफरंट व्हेरिएबल, बट दोज व्हेरिएबल नॉट अवेलेबल द व्हॅल्यू. ओके. दोज आर ओनली व्हेरिएबल, मीन्स एम्प्टी व्हेरिएबल. हे फक्त व्हेरिएबल आहेत, बट हे व्हेरिएबल एम्प्टी आहे, यांची काही व्हॅल्यू आहे का, नाही. मग यांची व्हॅल्यू कोणाकडनं घ्यायचं आहे, युजरकडनं एंटर करायचं. म्हणजे युजर ज्यावेळेस दाबेल त्यावेळेस त्यांची व्हॅल्यू. म्हणून त्यासाठी मी एक मेसेज दिलेला आहे, प्रिंट ऑफ एंटर द व्हॅल्यू ऑफ ए आणि बी. मग आता तुम्ही म्हणाल सर व्हॅल्यू कशी घ्यायची, तर आपल्याकडे सी प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये स्कॅनफ नावाचं फंक्शन आहे. ठीक आहे. मग इथं स्कॅनफ वापरा, SCANF. स्कॅनफ वापरून इथं काय म्हणा, फॉर्मॅट स्पेसिफायर म्हटलेलं आहे मी, %d. जेव्हा जेव्हा इंटेजर डेटा टाइप दिसेल त्याला ऑटोमॅटिकली त्याला ऍक्सेस मॉडिफायर किंवा फॉर्मॅट स्पेसिफायर काय असेल, %d. कॉमा देऊन अजून एक %d घ्या, कॉमा द्यायचा नाही, सॉरी, अजून एक %d घ्या.
ठीक आहे. म्हणजे 2% का घेतले बुवा आम्ही, कारण किती डेटांना स्कॅन करायचे, 2 डेटाने ए आणि बी ला स्कॅन करणं म्हणजे जे काही स्कॅन करतोय, जी काही तुम्ही व्हॅल्यू देताय ती व्हॅल्यू स्कॅनफ फंक्शन थ्रू ते त्या व्हेरिएबलला असाइन, समजते ना. म्हणजे जे काही तुम्ही व्हेरिएबलला स्कॅन करताय त्या व्हेरिएबलची जी काही व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू बरोबर स्कॅन एफ फंक्शनच्या मार्फत त्या व्हेरिएबलला असाइन. म्हणजे इथे अँड वापरलं मी बघा, इथे अँड वापरणार आहे पहिल्यांदा मी, अँड ऑफ ए आणि कॉमा अँड ऑफ बी, बस असे दोन तुम्हाला व्हेरिएबल इथं वापरायचे. ठीक आहे. आपण हा ओव्हरव्ह्यू डायरेक्ट प्रॅक्टिकली बघणार आहोत. जस्ट मी तुम्हाला सांगितलं की स्कॅन ऑफ कसं करायचं. म्हणजे आता बघा इथं स्कॅन ऑफ वापरलं म्हणजेच काय, ए आणि बी नावाच्या व्हेरिएबलची जी काय व्हॅल्यू आहे, हा ऍड्रेस ऑपरेटर दिसतोय तुम्हाला, ऍड्रेस, ह्या ऍड्रेस ऑपरेटर थ्रू ती व्हॅल्यू कोणाला जाईल, ए आणि बी च्या ऍड्रेस वरती जाईल, समजते ना. तर अशा रीतीने होणार आहे इथं, आपण बघूया.